एक वर्षाचे घेतलास का पॅन्ट? राईस आणि हे भेंडी, आलू भेंडी, छोले हत, चपाते हत, भला हुश. ह्या ब्लाऊजची प्राइस बघ. ब्लाऊज हा का टॉप हा? अरे बापरे, आंबे पण हत हय. हे बो हापूस आंबो. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आमका थोडी शॉपिंग करूच्या, त्याच्यासाठी आम्ही जातो डोंबिवलीच्या एक्सपिरिया मॉल का. तर आमच्या सोबत कंटिन्यू राहा आणि आमच्या सोबत चला एक्सपिरिया मॉल का शॉपिंग साठी. लेट्स गो. तर फायनली आम्ही येऊन पोचलो पलावात आणि जातो आता एक्सपिरिया मॉल का. ही काय फिरतात हे, चला. दिलो आतमध्ये आणि थंय आमचो दिसता जुडिओ. तर आता त्या जुडिओवरती आमका आता आक्रमण करूचा. पगार झालेलो हा आणि ही आहे 3 बायकांका घेऊन मी इलय, कमलाबाई, विमलाबाई आणि शिमलाबाई. तर आता बघू, जुडिओमध्ये जाऊन आक्रमण करतो आम्ही पहिला. चला. फायनली जुडिओ मध्ये इलो. जरा फोटो काढतो आम्ही. आतमध्ये अलाउड नाही. हा, आतमध्ये ते बघतो, भेटला तर आम्ही शूटिंग करणार आतमध्ये, नाहीतर मग बाहेरच. चला लेट्स गो. हे काय घेतास? ह्या आवडला. पहिली कोणाची शॉपिंग करायची ती बघा. कोणाक दिसत नाही, जरा ओल्ड फॅशन वाटत. काहीतरी नवीन बघ ना. अरे हा काय आणल्या भावीन काढून, चांगला मस्त घालून ट्राय कर. दीपाली का चप्पल विप्पल घेता बाबा? काय प्राइस आहे त्याचे? चांगला दिसता, घेता, मस्त दिसता. बघूया कशा आहेत ते. हा मस्त दिसतात, घालून बघ. नाही लहान आहे ते, मोठा घे ना. एक साईज मोठी घे. ही बघ हात मोठी आहे साईज. एकच साईज हा. तर तू तांदून घाल, काय करणार, टाक पेचून. होतं चांगले वाटतं. होऊ दे खर्च. चल. सर्व सामान कचाकच भरलेला जुडिओत. काय शोधताय? काय एक वर्षाचे घेतलास का पॅन्ट? नाही सर्व नाही घेत आहे. 5 घेतलंय. खायचे चांगले वाटत ना ती घ्या ना. अरे हे तर पॅन्ट झाले, टी शर्ट घेऊची. बापरे माझ्या. हो अर्धा का? सगळं आमचं कायच नाही ना. बिचारे पोरात एक पण नाही घेतलाय. मला भेटले. तू भेटले ना, घेतलेस तू. चांगली आ. असला कलर हा वाटता. होय ना, असं ना असलो कलर. काय घेतलास का सगळा जुडिओ? बापरे, लय काय सामान. सामान पिशवी भरली आहे, फाटात. तर आता आमची शॉपिंग झाली आहे जुडिओची. तर आता भूक लागली आणि ताण तर भरपूर लागली. पाणी घेऊन राहिलं होतं आणि जुडिओवाल्याने पाणी पण आमका दिलं नाही. तर आता आम्ही हाय काहीतरी पेट पूजा काय खाऊचा, काय वर जाऊ. चला वर. चला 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 लेट्स गो. हे सबारो मध्ये जाऊया का? चाट कॅफे खाय जाऊया आता. जेवचा. हा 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 हा. मग आता जेव खाय. हा बघ, हे कैलास मध्ये बेटा. हे मालगुडी डेज. नॉर्थ इंडियन कॉम्बो आणि व्हेज कॉम्बो. व्हेज कॉम्बो आणि नॉर्थ इंडियन कॉम्बो. मग व्हेज कॉम्बो घ्यावा ना, तो आहे ना तो बघताय. तर आता ह्यांच्या चेहऱ्यावर अगदी मोठी स्माइल दिसता, भावीच्या पण. कारण हय आता जेवण इलं आहे. पनीर टिक्का बिर्याणी हय इली आणि हय आणलं आम्ही स्पेशल कॉम्बो. त्याच्यात पनीर टिक्का
पनीर टिक्का हा, दाल तडका हा, जिरा राईस आणि हे भेंडी, आलू भेंडी, छोले हत, चपाती हत, छास हा आणि गुलाबजाम. तर आता आम्ही आहे तुटून पडणार आहोत. भावी तुम्ही सुरुवात करा. चला हेंका आणखीन आईस्क्रीम हवा. आधी ह्या तरी खा, पुण्यातला खावा नंतर आईस्क्रीम. तो आज बकरी घास खा रही है हमारे. ये देखो छोटी बकरी. आज इसको पापलेट नहीं मिला है. हाँ बांगडा काय तो स्टफ बांगडो त्या दिवशी तुटून पडला होता. बांगडा प्रेमी. हा बांगडा प्रेमी आता ते का बांगडो. त्यांनी बिर्याणी घेतल्याने आहे सर. पनीर टिक्का बिर्याणी हा, तंदुरी पीस असतात. हे काय ही करीम लालाची आहे बिर्याणी. हे बघा बिर्याणी करीम लाला आणि खरंच खूप मोठे पीस आहेत. हे बघा आणि हे तंदुरी पीस आहेत कारण टिक्का बिर्याणी आहे ना, पनीर टिक्का बिर्याणी, त्यामुळे तंदुरी पीस आहेत. हे बघा. तर आधी पहिला मी घास घेऊन बघतो. पनीर सॉफ्ट वाटतं एकदम. वाफ येता. भावी बघताय टेळून टेळून. तोंड बाजला वाटतं. जिया काय खाताय सर? चपाती आणि भाजी. हेंका आता आईस्क्रीम हवा झाला तर हे आईस्क्रीम घेऊ गेली होती. भावी जे आहे आईस्क्रीम खातात. आणि हो कप किती रुपये माहित आहे? 150 रुपयाचा कप आहे. एवढंसं मास्का एवढं. हो बघा म्हणू काय ह्याला. अरे क्वालिटी म्हणू काय 150 रुपये कप. अरे हो आम्ही 10. अरे अमूलचं 20 रुपयाक मिळत आहे एवढंसं कप. आणि हय 150 रुपये म्हणजे 2 कपाचे 300 रुपये. काय ह्या ना इन्साफी आहे. हे आमका भिकेक लावतील. हे आईस्क्रीम खाव. तर आता आईस्क्रीम खातो आणि झुडिओमध्ये जियाच्या मापाचा काय भेटला नाही आमका, तर त्याच्यासाठी आता आम्ही दुसरा खायचा तरी शॉप बघतो. लवकर खावा चला. ट्रेंड्स मध्ये जातो. काय ट्रेंड हा तो बघून येतो आम्ही. 7 to 8 बघ ना. काय ते जिया का आधी आमच्या काय साईजच गावत नाही. ते का आता उकड्या तांदळाची पेज लाव खाऊया. हा भाविक लावल्यामुळे भावीची तब्येत आता सुधारली. आता जियाक आमच्या उकड्या तांदळाची पेज लावच्या. ते का काय कपडे भेटत नाही चांगले. मापाचेच कपडे भेटत नाही. काय आता हा मस्त आहे अगदी. ह्या आता गेला ते बॅगेट जवळ बॅगो बघू. आणि ह्या पण जाता. ह्या दमला आता पाणी पिता. हा 1 नंबर घे तू. 1 नंबर हा. तर हे दीपाली बॅगेट करता आणि मी आहे दमून बसलोय. आणि हय करण जोहरने चष्मो घातल्या ना लेन्स कार्डवाल्यांचो. काय आला ह्या कशाक फिरता? तुका बघ जा चष्मो हय लेन्स कार्ड मध्येच घेतलेलो तुका चष्मो. स्टारबक्सची कॉफी. अरे युट्यूबचं पेमेंट नाही झालो अजून. एकदाच झालो. अरे काय किती पार्टी देणार तुम्ही का? हा त्या कवग्या पण फिरताय. जॉन प्लेयर्स मध्ये कॉफी 300 रुपयाची कॉफी. अरे बाबा लय महाग ती. तर आता जिया 1/2 त्यांना सांगा बा आमका अर्धे द्यावा. नाही देत. हा मग ते कसं आमचं स्वीट फॅमिली टाकून द्यावा ना नाव. नाही तर आपण ऐसून ग्लास घेऊन जाऊया. ह्या बघ काय ता ह्याची प्राइस बघ काय तो अर्धवट टॉप हा काय तो. ह्याचे बघ 1799. ब्लाऊज ह्या ब्लाऊजची प्राइस बघ. ब्लाऊज हा का टॉप हा मग साडी. आणि हो अर्धवट आहे हो टॉप. 1799 म्हणजे जवळजवळ 1800 रुपये. 1 रुपये कमी.
हे चला बाबा जाऊया आपण. 3000 रुपये. अरे जुडिओचा बरा आपला 1000 रुपयात भागता. चला 3000 रुपये. जाऊया आम्ही. जाऊया आपला पाय ताक करूया. तुमका डीमार्ट आणि जुडिओच फक्त. हा ताक परवडणार आपल्या. काय ओव्हर साईज हा पातळ. तरी पण 800 रुपये किंमत आहे. त्यामुळे जुडिओचा बरा 500 रुपये. चला चला जाऊया. जाऊया आपले ताक पाय करूया. गाडी काय पार्क केलेली आहे. आमची गाडी काय पार्क केलेली. कधी येणार आमका दिवस असे आमची गाडी पार्क केलेली असा. चला बिग बाजार मध्ये जातो आता. गाडी काय आमची आहे भेटणार नाही 4 व्हीलर. तस काय फळा घेतस काय का. अरे फळा फ्रेश आणि हे बघ काय चिक्कू. अरे आपले किती रुपये. किती ओले आहेत का 100 सुके. रुपये सुके मस्त पैकी. सुके हे बघ तोंडा पाणी घेत. हो बघ ना हा 100 रुपये. अरे गावात आम्ही हे फुकट खायचे. हा परभणीच्या चिचेचे आम्ही जे चिचू काढून खायचे. आता 100 आता 100 रुपये एवढेशे. त्या काय घेता. या काय घेतास बाबी तू. आवा काढो आवा काढो. याचा काढेन बाहेर मी आवा काढो. तू भाग किती आवा काढो. 150 रुपये. भाजीपालो सर्व भरलेलो आहे. आणि ह्यानी काय आणल्या ना अडसाळा. शेळा आता शेळाचं पाणी पिऊचा घे काय तुका आता. शेळी पण ठीक आहे सावतीनेच्या माडाचे. अरे बापरे आंबे पण हय. हे पो हापूस आंबो. आई शपथ. बाजारात पण येऊक लागले आता. बिग बाजारात पण आंबे विकूक लागले. पण हापूस नाहीत वाटतं. अल्फॉन्सो होय रे हापूसच. देवगडचे हे बघ देवगडचा हापूस आंबो. पण हे काय हे कोवळे हत वाटतं. हे काय कोवळे सोवळे हत नरम झाले. ह्यो एक जरा चांगलो दिसता. 799 रुपये 6 पीस. म्हणजे 800 रुपये 6 पीस. हा 800 रुपये 6 पीस. म्हणजे कसे डझन पडले. 1600 रुपये डझन. 1600 रुपये डझन. तर मंडळी आम्ही फायनली येलेली हो घराकडे. वाजले किती 5:30 झाले. दिवस गेलो सकाळपासून. 6:30 सॉरी दिवस गेलो ह्यांका तू मॉल फिराक पुरो. दाखया काय काय आणल्यात. पहिली काढली कोणाची. हे काय भावीन आणलं ना आपण कसं. पॅन्ट घेतल्या ना भाविका. ही माझी जीन्स. या माझा दाखय. माझा टी शर्ट. मी कलरफुल आणलंय अगदी रंगबिरंगी बघा. हा जुडिओचा ऍड करता. एक माझा टी शर्ट. टी शर्ट काय ह्या केला 2 टी शर्ट. या भावीन काढला ना ब्लाऊज आपणा. टॉप हे माझे दाखवता जरा कारण ते काय घेतलेला नाही ना म्हणून तर माझा दाखवता. हिरो आणलं संपला पण पिशी जड लागा होती. या टी शर्ट या भावी का काय नाही काय घेतलेला वाटतं. दाखव टी शर्ट भावी. हे काय नेल पेंट आणल्या ना जुडिओची. हा तिघांका एक तिघांका एक. चला टोटल 3 झाले तुमचे. नाही 4 झाले. 1 2 3 आणि टी शर्ट एक. टी शर्ट काय आलं मी. 4 झाले वस्तू. 4 आणले. सॉक्स पण आणले. भावीचे मोज 3. भावीचे 3 2 आणि 3 आणि हा तू दाखव मम्मीचे. आणि 4 काय तर बघा भावीचा. हा माझे 2 पप्पांचाच लय असा. हा माझे 2 हे ड्रेस आणि नेल पेंटचा एक बॉक्स. 3 4 माझे 5 आणि माझे 3 आणि ह्या पण
बारक्या पोला का काय असणार जिया का अजिबात काय हाणलेलं सॉक्स नाही. तरी ते काय घेऊचो रुमाल तरी काय तरी ते काय कायच भेटलं नाही. घेऊचो सॉक्स पण त्याच्या मापाचे भेटले नाही. या तुम्ही काय बरं नाही केला सा तरी पण त्या बिचारा खुश आहे बघा काय आणि त्या मांजराक पण काय घेतलाच नाही. मांजराकडे हा काय तर मांजरा काय मासे फक्त तर मंडळी आजचो दिवस आमचो गेलो एक्सप्रिया मॉल मध्ये. तर हे आता आम्ही आमच्या व्हिडिओचं एंड करतो. व्हिडिओ आवडलो तर आवडण्यासारखा काय नाही असा, तरी पण नाही आवडलो तरी पण लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवरती आणि या स्वीट मांजरावरती असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपला जसा, येवा एक्सप्रिया मॉल आपलं जसा डोंबिवलीचो. बाय.